गाईज आम्ही कपाटाक लावचो तो स्टिकर असता तो मागलो कारण आमचा कपाट खूप खराब झालेला जुना होता म्हणान तर त्याच्या आता आम्ही सगळीजण चिटकयतो आणि आमचो दादा पण येलो हा तर आम्ही सगळीजण मिळून चिटकयतो तो कितको गोंधळ करत चालू असायचं मी तुमका दाखवतोय शिरा मारले आता आली माझी वरती उकळल्या वाटते बोला चौकस डॅमेज आमका 12 वाजता खाली लोकांमुळे लॉक तुमचा धड नाही झालं इला काय नाही दिसत कोण दुर्बीण घेऊन जातं. गेला गेला पट्टू आणि पण वरती ढसायचं हो काय आता हे बाबू त्याच्यात काय आता बाबा खेळता तो तोंड बिन लागत त्याच्या तोंडात कसं येता माझ्या कसं येता ढकला बिकला काय तुझ्या देता पळ्या पट्टो थोडे जाता ह्या तिरक्या जाता जरा थोडे ओढून घे ना तुझ्या खेच काय नाही हळूला बरोबर लाय ना खेच जरा तुझ्या थंय मोठा असते तिरक्या आपला असताला तिरक्या ना नाही तिरकी आजा ते काय हा नाही नाही आणि साईडनं हिसून माप बरोबर घेतलं तर इकडे बरोबर येईल त्या साईडने क्रॉस झाला आणि नाही दादा तसं क्रॉस जाऊ नया ते का कोस असतो ह्या साईड जरा साडी बघ साडी घालतो क्रॉसच झाला इशू ह्या कट कर आणि हे लेअर ह्याच्यावर चढ आणि मग खालती चित्री आहे त्याला ह्या हड्या जाता नको नको रे म्हणजे आत लावून टाकूया एकदम पट्टी छोटस कट केलं ना असो नको रे बाप रे बा. कोण बघणार नाही रे हो काय तुम्ही माझा दादा आणि केता घालला तर मरात रातभर माणूस दादा वाकडा हाताला केला तर परफेक्ट नाही करायचं ना मी बॉम्बला होते मगासपासून म्हणत येईल आता परफेक्शन मार नाही तर आम्ही दोघं तडमडावतो मी हे केलं करा करू बरं मग काम जर इतके आम्ही मरमर भाऊ बाकीचे लागले तेव्हा येऊ होता बाकीचे काय ना एक पट्टी धरून शाळेत माझ्या वाटेत ती आहे ना अय अय भांडतात रे हो ते म्हणतात हो. हयसून एक पट्टी लावू होय अशी हयसून इतकी धरून लावू होय नाही गो हाफ धरून नाही गो आता हाडे नाही तसं नसेल लांबी कमी असते नाही रे, बघ रे माप बघ रे नाही दीदी, बघ, वाकडी आला लांबी कमी असते हात मला दिया बघायचं अगो त्या क्रॉस होता असतला हा त्यात सांगतोय नाचता येणार अंगण वाकडे अरे बघले नाचता येणार कट करा सरळ जीवत खाली खाली ओढले का तो वाकडा होता दादा ह्या काय ह्याच्यात डोक्यात काय आहे त्याला युट्यूब वर किती वेळ लागले डायरेक्ट फार करून दीदी ओढू मरणार आहे. आहे. हा होता ना तो कसं सांगता बघ तोंडात पण सर कशी करी सर डॅमेज होतं वाटतं ते मध्ये मध्ये चल ती अनिकेत लाव रे होय कसं आज आता कचार कर चुरता येणार चिकाट ती सर चिकाटला का आता गेला माहिती सरळ हे जाऊचं बाबू हे लग्न का अनिकेत बायकाच्या लग्न का बाटो घालू बोलू शिरा मारले लगेच जाऊन पोराचं तर न वाटवत घालतं सारखं जाऊन नाही म्हणतो रे. नको नको असं काढा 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 परत पडदे लावतो अरे हे खूप चुरले कोण चुरले खाली ओढा बरं मी 2 मिनिटासाठी तुम्ही काय चा सांगले काय नाही कट करा मग काय तुम्ही बस. मधीच राहता. मार ओढ ओढ सरळ वडा मी असं खालती धरतोय तू मोडा हा मी त्याच सांगतो तर काय ओढून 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 होय चुरला एक पट्टी घे आणि खरखर वडा लागतं मी हा आणि का अरे गेलो होतो पहिलो ना का चुरचुर ना तर खरखरी दाखव टेबल हा टेबल म्हणतात कबा बघ हे परत या झाला मराने लाय झाडे म्हणून प्रदर्शनात जायचं त्या बघ कलर माहित बरोबर दिसलो का झाला बाहेरीला अरे बरं दिसत दादा आहे. तिथं मोठी नोकरी खाली ना नुसतं करतोय हात मारतोय वरती हो याच्यात चढला वरती नरडाने मी कटर मारिया थांब थांब बघ कितके वाकडा झाला बघ. थांब ए बाजू कुठे रे बाजू बघ कितके वाकडी झाली मी बोला सांगते तो वर घ्या तुम्ही जरा मी सांगते आता तुम्ही मध्ये तडमड मी अंगू सगळं काढा दादा. मी पण मी काय काय सांगतो ऐकतच नाही पुरा काढा काढल्या आणि परत होईपर्यंत चिटकवा. काढा. चला काढा गोकाशा अगो कट करा त्याच्यापेक्षा पागल झाले मी इतक्या बरा कट करू काय ना कसं काय करताले आता काय करतो ती? खालती काय मग काय तुमचं खालती काय नाही, आम्ही जेवतो भूक लागली चल नाही होत वरती नाही नाही होता कशा टाकीत घुसळलेला. कशा खाल्ल्या तिने आता खालनं काढू खालनं काढ गॅस
आमची मंडळी ह्या आज लायला आता ह्या परवा लायतलो उरलेला आमची मंडळी आता जातात घरात बघा या कवाट झाला हे सर्वांच गडबड झाली पण ठीक आहे 4दा काढून लायला